सभागटाच्या वकिलाचं पत्र होतं की यामध्ये एव्हिडन्स दाखल करण्याची काही आवश्यकता नाही. ठीक आहे, जे काही समोर आलेले स्ट्रिक्ट पिटिशन आहे त्यावर तुम्ही योग्य तो निर्णय द्यावा. या दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकतो आणि सुप्रीम कोर्टाने दिलेल्या डायरेक्शननुसार आपण याचा एक शेड्यूल ठरवून घेऊया म्हणून आज अध्यक्षाने आपला निर्णय हा राखून ठेवलेला आहे. जर तुमचं एकमत असेल तर मी हा निकाल आज राखून ठेवतोय आणि पुढच्या यामध्ये आपण शेड्यूल वाईज सुनावणे घेऊ असं आजच्या या पूर्ण हिअरिंगमध्ये सांगण्यात आलं. विधानसभा अध्यक्षासमोर दोन्ही बाजूच्या वकिलांनी आपला युक्तिवाद सादर केलेला आहे. युक्तिवादामध्ये सर्वात महत्वाचा प्रश्न असा होता की एक सुप्रीम कोर्टाने दिलेली डायरेक्शन त्यानुसार शेड्यूल आपला काय ठरला पाहिजे, त्याच्यावर हिअरिंग करायची तर त्या शेड्यूल प्रमाणे करायची. दुसरा युक्तिवाद असा होता की दोन्ही बाजूच्या वकिलांचं एक म्हणणं होतं, उठावा गटाच्या वकिलाचं म्हणणं होतं की यामध्ये एव्हिडन्स दाखल करण्याची काही आवश्यकता नाही. ठीक आहे, जे काही समोर आलेले स्ट्रिक्ट पिटिशन आहे त्यावर तुम्ही योग्य तो निर्णय द्यावा. त्यावर आमच्या गटाच्या वकिलांनी आम्हाला काही एव्हिडन्स यामध्ये निश्चितच दाखल करायचे आहे तर त्यावर सुद्धा सुनावणी झाली पाहिजे. या दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकतो आणि सुप्रीम कोर्टाने दिलेल्या डायरेक्शननुसार आपण याचा एक शेड्यूल ठरवून घेऊया म्हणून आज अध्यक्षाने आपला निर्णय हा राखून ठेवलेला आहे. परंतु अध्यक्षाने त्या हेरिंगमध्ये जे बाहेर जे काही स्टेटमेंट येत आहेत ओपन लाईव्ह ज्याला म्हणतात लाईव्ह सुनावणी झाली पाहिजे हे सर्व जे काही प्रकार आहे यावर सुद्धा त्यांनी नाराजी व्यक्त केली. म्हणून दोन्ही वकिलांना आपसामध्ये जर तुमचं एकमत असेल तर मी हा निकाल आज राखून ठेवतोय आणि पुढच्या यामध्ये आपण शेड्यूल वाईज सुनावणी घेऊ असं आजच्या या पूर्ण हिअरिंगमध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्याबद्दल काही तारीख त्यांनी कळवली. विधानसभा अध्यक्ष त्यांच्यासमोर सांगतील सुद्धा किंवा ते स्वतः प्रेस नोट रिलीज करू शकतात. त्यांनी माहिती जरूर केली होती परंतु प्रत्येक वकिलाने सांगितलं की आम्हाला यामध्ये काही एव्हिडन्स आपण द्यायचे आणि हे त्याच्यावर सुद्धा सुनावणी होणे गरजेचं आहे. म्हणून त्यांनी क्लब न करता प्रत्येकाने सुनावणी ऐकून घ्यायचं सुद्धा काही अशी मान्य केली.